कोकणातलं नंबर 1 इन्स्टिट्यूट म्हणजेच परफेक्ट अकॅडमी। प्रवेश सुरू। 11वीची जेईई नीट इंटिग्रेटेड कोर्ससाठी दुसरी बॅच 20 जून पासून सुरू। कोकणातून आयआयटी मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी। नीट परीक्षेमध्ये 100% निकाल देणारी एकमेव संस्था म्हणजे परफेक्ट अकॅडमी। एमएसटी सीईटी मध्ये कोकण विभागात 3 वर्षी पहिला आमचाच, सलग 3 वर्षे 12वी बोर्डात रँकिंग साठी मुलं देणारी एकमेव संस्था परफेक्ट अकॅडमी। ग्राउंड फ्लोअर, यशोधरा, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458। आजच आपला प्रवेश निश्चित करा। या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी आज शिवसेनेवर प्रत्येक शिवसैनिकाची जी निष्ठा आहे आणि ज्या गद्दारींच्या विरोधामध्ये शिवसैनिक आता संतप्त झालेला आहे, आणि या पार्श्वभूमीवर खरं तर आमदार वैभव नाईकांचं आपण सर्वांनी मिळून कौतुक करूया की त्यांनी शिवसेनेशी ते एकनिष्ठ राहिलेले आहेत आणि एक युवा नेतृत्व म्हणून, एक युवा आमदार म्हणून उद्धवजींच्या अतिशय जवळचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं। खरं तर या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये कुठल्याही शिवसैनिकांनी डगमगायचं नाही आहे। खरं इथून पुढचा जो काळ आहे हा शिवसेनेचा काळ आहे, आणि म्हणून जो अशा प्रकारचा जो आघात शिवसेनेवर झालेला आहे, यापूर्वी सुद्धा अनेक वेळा अशी बंड शिवसेनेच्या निमित्तानं झाली, आणि या बंडाला तितकंच ताकदीनं उत्तर हे या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी दिलेलं आहे। आणि म्हणून ह्या सगळ्या काळामध्ये आणि जे शिवसेना सोडून गेले त्यांचा जो आजचा आपण राजकीय इतिहास बघितलेला आहे ते सर्वजण त्या ठिकाणी संपलेले आहेत। आणि म्हणून मी शिवसैनिकांना एवढंच सांगेन की आपण एक अंगार म्हणून आपण एक पेशानं ही लढाई लढली पाहिजे, आणि जनतेमध्ये जाऊन शिवसेनेच्या बद्दलचं प्रेम, शिवसेनेच्या बद्दलचं ते जनतेचं नातं आहे जिव्हाळ्याचं, ते पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं उभं केलं पाहिजे। खरं तर आदरणीय उद्धवजी साहेब पाहिलं की सत्तेसाठी अनेक जण त्या ठिकाणी लाचार होतात, पण ज्यावेळी माझ्याच आमदारांनी ज्यावेळी माझ्यावर अविश्वास दाखवला आणि म्हणून मी वर्षा बंगला त्या ठिकाणी सोडतो अशा पद्धतीनं त्यांनी भाऊ होऊन त्या ठिकाणी वर्षा बंगला सोडलेला आहे, आणि म्हणून सत्ता ही माझ्यासाठी जनतेमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये निर्माण केलेला आहे। आणि म्हणून शिवसैनिकांनी न डगमगता अतिशय गंभीरपणे आज आपल्यावर फार मोठी जबाबदारी या निमित्ताने येऊन ठेपलेली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसेनेच्या म्हणजे जी सत्तास्थानं आहे त्या सत्तास्थानावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा आपण सर्व शिवसैनिकांनी त्या ठिकाणी फडकवला पाहिजे, आणि खऱ्या अर्थानं हेच उत्तर या सगळ्या गद्दारांना या निमित्तानं असणार आहे। आणि म्हणून मी पुन्हा एकदा आमदार वैभव नाईकांचं मनापासून कौतुक करतो, सर्व शिवसैनिकांच्या वतीनं त्यांचं त्या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो। आपण आपल्या विश्वासावर, आपल्या नेतृत्वावर या पुढच्या काळामध्ये खासदार विनायक राऊत असतील, पालकमंत्री उदय सामंत असतील, आमदार वैभव नाईक असतील, यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना या संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाटचाल करेल। आणि मी ज्यांना वाटतंय की आपण शिवसेना संपली म्हणून, पण खरं तर शिवसेना संपली नाही, जे शिवसेनेला संपली म्हणतात हे या निमित्तानं संपलेले आहेत। आणि म्हणून मी परत एकदा कार्यकर्त्यांना सांगतो, ज्यावेळी अशा प्रकारचा आघात होतो त्यावेळी ती शिवसैनिकांना एक संधी असते, आणि त्या संधीचं सोनं आपण सगळ्या शिवसैनिकांनी त्या निमित्तानं करूया, आणि परत मनामध्ये अशा प्रकारचं काय होतं करता करोड घेतो त्याच पद्धतीनं शिवसेना पुन्हा एकदा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या सिंधुदुर्गामध्ये त्या ठिकाणी आपलं वैभव निर्माण करेल। आणि म्हणून मी आज या एवढ्या मोठ्या संख्येने आपण शिवसैनिक ग्रामीण भागातनं या शहरातनं या ठिकाणी उपस्थित आहात, खरं तर हा तुमच्या शिवसेनेवरचा विश्वास आहे, आणि आपण आमदार वैभव नाईकांचं कौतुक करण्यासाठी ज्या पद्धतीनं जरी अनेक आमदार गेले, सत्ता तिथं सुद्धा मिळाली असती, पण आपण पक्षाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे ही भूमिका वैभव नाईकांनी स्वीकारली। आणि म्हणून वैभव नाईक
जिल्ह्यातली जनता सुद्धा तितकाच तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. शिवसैनिक सुद्धा तुमच्या पाठीमध्ये खंबीरपणे उभा आहे. या पुढच्या काळात आपण वाटचाल करा. आम्ही सगळेजण तुमच्यावर आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय वैभव नाईक यांच्या स्वागतासाठी आणि ज्यांनी शिवसेना सोडून या ठिकाणी गद्दारी केली आहे त्यांचा निषेध करण्यासाठी आज आपण असंख्य या ठिकाणी शिवसैनिक जमलेले आहेत. आज या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीने सन्माननीय वैभव नाईक यांनी जी आज निष्ठा दाखवलेली आहे, कडवा शिवसैनिक कसा असतो आणि या ठिकाणी निष्ठावंत शिवसैनिक कसा असतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सन्माननीय वैभव नाईक आहे. 2014 मध्ये सन्माननीय वैभव नाईक यांनी एका दिग्गज नेत्याचा पराभव केल्यानंतर त्यावेळी सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळेल अशा प्रकारचं सर्वसामान्य शिवसैनिकांना वाटलं होतं. पण मला वाटतं मंत्रिपद जरी मिळालं नाही किंवा कालच्या 2019 मध्ये जरी मंत्रिपद मिळालं नाही तरी शिवसेनेची निष्ठा प्रामाणिकपणे करत राहणं हेच या ठिकाणी वैभव नाईक यांच्या वागण्यातनं शिकवणीतून आपल्याला दिसत आहे. आणि आता सुद्धा वैभव नाईक यांनी वेगळा विचार केला असता तर त्यांना लगेच त्या ठिकाणी मंत्रिपद मिळालं असतं. पण ज्या चाकोरीतनं ज्या असलेल्या अन्यायाविरुद्ध या ठिकाणी वैभव नाईक या ठिकाणी शिवसेना वाढवली आणि म्हणून ज्या हाताने शिवसेना आपण वाढवली, ज्या नेतृत्वावर बाळासाहेब असतील, या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून सन्माननीय वैभव नाईक यांनी या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवली. आणि म्हणूनच शिवसेना वाढवते वेळी त्यांना जो काही त्रास झाला तो त्रास भविष्यातील शिवसैनिकांना होऊ नये आणि म्हणून ते असंख्य शिवसैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आज ते निष्ठावंत म्हणून सर्वांच्या पाठीशी उभे आहेत. काही जण सांगतायत की आम्ही जे गेलो ते काँग्रेस राष्ट्रवादीची युती झाली, आम्हाला हिंदुत्वाशी युती पाहिजे म्हणून गेली. जर तुम्हाला एवढी हिंदुत्वाबद्दल जर आस्था होती तर 2019 मध्ये तुम्ही मंत्रिपद सांभाळता कामा नये होते. त्याचवेळी तुम्ही पक्षप्रमुखांना सांगितलं पाहिजे होतं की आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाणार नाहीये. आज तुम्हाला स्वतःची मंत्रिपद मिळवण्यासाठी, आज असलेल्या ईडी पासून आपला बचाव करण्यासाठी, कारण तुम्ही शिवसेना पक्षातनं मोठे होऊन आज जी काही तुम्ही प्रॉपर्टी मिळवलेली आहे, संपत्ती मिळवलेली आहे ती वाचवण्यासाठी आणि ईडीच्या त्रासापासून मुक्त माणूस संपेल. आणि म्हणून हा महाराष्ट्रीयन माणूस आणि मराठी माणूस या राज्यामध्ये जगायचा असेल, तो पुढे या ठिकाणी भवितव्य त्याचं उज्ज्वल व्हायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना शिवसेनेच्या पाठीशी राहावं लागेल. मला वाटतं शिवसेनेने 1991 पासून बरीचशी संकट पाहिलेली आहेत आणि या संकटातनं शिवसेना आज उभी राहिलेली आहे. आणि म्हणून आज हे शिवसेना या ठिकाणी त्यांना अद्दल घडेल आणि सर्वसामान्यांच्या भल्यासाठी निश्चितच तुम्ही आम्ही शिवसैनिक म्हणून निष्ठेने काम करून सन्माननीय उद्धवजी ठाकरे ज्या पद्धतीने या ठिकाणी लढा देत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासाठी शिवसेनेचं अस्मिता जपण्यासाठी ते जे काय अहोरात्र मेहनत घेत आहेत, आज त्याला आपण सर्वांनी साथ देणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी वैभव नाईक यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता आज त्यांनी जे धाडस दाखवलं ते धाडसाची कृती आपण सर्व शिवसैनिकांनी करून या शिवसेनेशी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याशी आपण निष्ठेने त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहूया. आणि सन्माननीय वैभव नाईक यांनी जे धाडस केलं त्या धाडसाबद्दल त्यांचं अभिनंदन करून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दैवत आणि त्यांना उत्तम निरोगी दीर्घायुष्य देऊन भविष्यामध्ये वैभव नाईक या जिल्ह्यामध्ये मंत्री होतील आणि पालकमंत्री होतील. त्यांनी ज्या निष्ठा आणि धाडस दाखवलेली आहे या धाडसाचं निश्चितच या जनतेचे आशीर्वाद म्हणून भविष्यात त्यांना चांगलं फळ मिळेल अशा प्रकारची मी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिंदाबाद जिंदाबाद वैभव नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठी माणूस भडकला. आपण इथे जमलेल्या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक व निष्ठावंत शिवसैनिक, बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना का केली ही ज्यांना समजली नाही असे दळेद्री लोक शिवसेना सोडून आज गेले आहेत. शिवसेना कधीही राज्यावर सत्तेची नव्हती ही ज्यांना समजली नाही
आणि शिवसेना प्रमुखांनी कार्यकर्त्यातून नेतृत्व घडवलं आणि कधीही त्यांनी नेतृत्व विकत घेतलं नाही. अशा प्रकारची शिवसेना, ज्याप्रमाणे छत्रपतींनी स्वराज्य बनवलं, मावळे घडवले, बाळासाहेबांनी शिवसेना निर्माण केली, शिवसैनिक घडवले आणि वैभव नायकासारखे गुणवान संपन्न शिवसेनेचं वैभव वाढवणारे असे नेतृत्व सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिलं. याला मला बाळासाहेबांची देणगी आहे. मला अनेक वर्षाचा अनुभव आहे. शिवसेना स्थापन करतेवेळी, इथे झेंडा लावतेवेळी आम्हाला समाजवादी विचारसरणीचा खूप त्रास झाला. ही शिवसेना गुंडांची सेना आहे, शिवसेना हत्ती वसुली शिवसेना आहे. परंतु साहेबांची सेना आम्ही घराघरात पोहोचवण्याचं काम ज्याप्रमाणे केलं, शिवसेनेवर कितीही संकट येऊ नये, आमच्यासारखे ज्येष्ठ शिवसैनिक खांद्याला खांदा लावून वैभव नायकाच्या साथ देणार आहोत. आज शिवसेनेने चांगलं नेतृत्व आहे. संदेश वारकर आले आहेत, सत्तेची सावंत आले आहेत. परंतु एकच गोष्ट सांगायची वाटते मित्रहो, शिवसेना ही सर्वसामान्यांना न्याय देण्याची संघटना आहे. त्या विचारातून शिवसेना आपण पुढे नेली पाहिजे. म्हणून शिवसेनेचा भगवा हा भगवंताचा भगवा आहे, हा छत्रपतींचा भगवा आहे, हा बाळासाहेबांचा भगवा आहे. जो कधीही खाली राहता कामा नये, याची जबाबदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. मला एवढंच सांगावं वाटतं, 2005 साली जेव्हा शिवसेना संपली, सिंधुदुर्गातून हद्दपार झाली होण्याची परिस्थिती होती, वैभव नायकांसारखा एक तरुण तडफदार कार्यकर्ता उभा राहिला आणि शिवसेनेचा झेंडा फडकावला. मित्रहो, आज आपण सर्वांनी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी खंबीर राहिलं पाहिजे. संदेश वारकरांसारखं, सतीश सावंतांसारखं नेतृत्व आपल्याकडे आलेलं आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडले पाहिजेत आणि हे जे लोक गद्दार आहेत, फक्त सत्तेसाठी लाचार आहेत, त्यांना आपण हाकलून लावलं पाहिजे. आणि कुठेही भविष्यात शिवसेनेला चॅलेंज करायची भूमिका कोणी घेऊ नये. जोपर्यंत बाळासाहेबांचा भगवा आहे, तोपर्यंत शिवसेना ही अजिंक्य आहे. थांबतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, शिवसेना प्रमुख आणि आमचं सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून, शिवसेनेच्या या शाखेवर आपण जमलेले सर्व शिवसैनिक, आमचे सहकारी सतीशजी सावंत, संदेशजी पारकर, युवा सेनेचे सुशांत नाईक, नीलमताई पण उपस्थित, आपण वेगवेगळ्या भागात आलेले सर्व शिवसैनिक, खरं तर माझं तुम्ही स्वागत करताय. परंतु स्वागत करण्यासारखं मी मोठं काम केलं नाही. परंतु निश्चित एवढंच सांगेन की शिवसेनेत येताना सुद्धा मी कुठल्या पदाची अपेक्षा बाळगली नाही. तर लोकांवर अन्याय होत असताना त्या ठिकाणी ताठपणाने उभं राहिलं पाहिजे, हे बाळासाहेबांची आठवण मला झाली. आणि त्यानंतर मी 2012 पासून या ठिकाणी, 2007 पासून ताठपणाने या ठिकाणी उभा आहे. 2014 मध्ये या ठिकाणी आमदार झालो, 2019 मध्ये आमदार झालो. परंतु आमदार झालो हे तुमच्यासारख्या सामान्य शिवसैनिकांना उद्धवजींनी, बाळासाहेबांनी आदेश दिल्यामुळे तुम्ही माझा प्रचार केला आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेने कुठेतरी गद्दारांना शिक्षा झाली पाहिजे म्हणून मला या ठिकाणी निवडून दिलं, याची जाणीव पूर्णपणे या ठिकाणी मला आहे. खरं तर उद्धवजींसारख्या एका सुसंस्कृत माणसाला मुख्यमंत्री जाताना संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि निश्चितपणे हे डोळ्यामधले अश्रू येणाऱ्या काळामध्ये आपल्या शिवसेनेची ताकद वाढवतील याची मला पूर्ण खात्री या ठिकाणी आहे. खरं तर एकनाथजी शिंदे यांना नेहमी सन्मान मला द्यायचे, परंतु ज्या ठिकाणी निष्ठा येते त्यावेळी मात्र निष्ठेवर आपण थांबलं पाहिजे. बाळासाहेबांची शिकवण आहे, बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे. उद्धवजीने आम्हाला नेहमीच पुढे करण्याचं काम या ठिकाणी केलं. सत्ता येतील, पद जातील, परंतु ज्या निष्ठेने लोकांनी आम्हाला विश्वास ठेवला त्या निष्ठेला कदापि या पुढच्या काळामध्ये सुद्धा मी जाऊ देणार नाही, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. संपूर्ण देशामध्ये खरं तर आज शिवसेनेमध्ये बंड आहे. हे बंड एका दिवसात झालं नाही, तर या बंडामध्ये संपूर्ण देशातील भाजप या ठिकाणी उभी आहे. आज ईडी असेल, सीबीआय असेल, अनेक आमदारांना गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक आमदार भेटत असताना त्यांना सीबीआयच्या, ईडीच्या अनेक चौकशा, इन्कम टॅक्सच्या असून देत, अनेक गुन्हे असून देत, या ठिकाणी अनेक चौकशा येत होते आणि त्यामुळे त्यांच्यावर दबाव येईल या ठिकाणी आहे. संपूर्ण देशामध्ये आपण बघितलं असाल की ममता बॅनर्जी असून देत किंवा शिवसेना, ही दोनच पक्ष आज राष्ट्रीय पक्ष कुठेतरी थांबले, परंतु हे दोन पक्ष कुठे झुकले नाहीत. आणि शिवसेना सुद्धा या ठिकाणी उद्धवजींना सुद्धा अनेक वेळा होते की पुन्हा एकदा मोदींबरोबर तुम्ही या, परंतु ताठ मानेने या ठिकाणी उद्धवजी सुद्धा कधी त्यांच्यापुढे झुकले नाही. खरं तर दुर्दैवाने करोनाच्या काळाला उद्धवजी अत्यंत आजारी होते आणि अशा वेळी सुद्धा भाजपने शिवसेनेवर असू देत, उद्धवजींवरच अनेक या ठिकाणी वार करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज उद्धवजी जर नरेंद्र मोदींपुढे किंवा अमित शहापुढे झुकले असते तरी सत्ता थांबवण्याचं काम झालं असतं, परंतु ते झुकले नाही. आणि झुकले नाही कोणाच्या जीवावर, तर बाळासाहेबांच्या आशीर्वादावर आणि तुमच्या आमच्या शिवसैनिकांवर. खरं तर उद्धवजींपुढे आमच्या सर्व आमदार मिटिंग झाली
29 आमदार त्यावेळी हजर होते आणि 29 आमदारांना उद्धवजींनी एवढंच सांगितलं. काही आमदारांना या ठिकाणी शिवसेना नेत्यांनी सूचना दिली की या आमदारांना राजस्थानमध्ये आपण घेऊन जाऊया, ते देश काँग्रेस सरकार आहे. पण उद्धवजींनी एवढंच सांगितलं की ज्यांना मी खरं तर आपण शिवसैनिकांनी तुम्हाला दिलेले आमदार म्हणून निवडून दिले आहात, तुम्ही या ठिकाणी लपून छपून या ठिकाणी तुम्हाला मला ठेवायचं नाही किंवा कुठल्या बंधनात ठेवायचं नाही. ज्याला जाणार असेल त्यांनी खुशाल या ठिकाणी जा. खरं तर अनेक शिवसैनिक आहेत की ज्या शिवसैनिकांना त्यांनी त्या शिंदे आजींचा सुद्धा उल्लेख केला की त्या 80 वर्षाच्या शिवसैनिकांना मी काय दिलं, तुम्हाला तर मी आमदार दिलं, कोणाला खासदार केलं, कोणाला मंत्री केलं, परंतु 80 वर्षाच्या आजीला मी काही देऊ शकलो नाही, तरी पण ती शिवसैनिक माझ्यावर उभी आहे. असे महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिक आहेत की ज्यांना मी काही देऊ शकलो नाही, ते माझ्या पाठीशी उभे आहेत. आणि त्यामुळे ज्यांना जाणार असतील त्यांना खुशाल जावा. काही आमदार गेले असतील, पण मी तुम्हाला निश्चितपणे खात्री सांगतो की आपल्या शिवसेनेवर अजूनही या ठिकाणी काही आमदार परत येतील आणि पुन्हा एकदा या शिवसेनेचा भगवा या महाराष्ट्राच्या विधानसभेवर असेल. आज खरं तर राजकारणात आज काही लोक कुशीत गाजरं खात असतील. गद्दारी केल्यामुळे काहींना पदं यापूर्वी मिळाली असेल, शिवसेनेवर टीका केली म्हणून या ठिकाणी काहींना पदं मिळाली असतील. यापुढे जिल्ह्यात तुम्हाला पदं मिळेल, परंतु जिल्ह्यात तुमची गेलेली निष्ठेचा मात्र तुमचा जो कलंक आहे गद्दारीचा, तो मात्र जिल्ह्यात पुन्हा येणार नाही. त्यामुळे तुम्हाला लाखो पदं मिळवून देईल, परंतु आम्ही शिवसेनेवर निष्ठेने या ठिकाणी राहणार, हे सिंधुदुर्गवासियांनी आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. खरं तर मला अनेक लोकांनी या ठिकाणी सांगितलं, कारण एकनाथ शिंदे निश्चितपणे आमचे मार्गदर्शक होते, परंतु त्यांच्यावर तुम्ही जाणार का? परंतु ज्या आईने आम्हाला जन्माला घातलं, ज्या शिवसेनेने आम्हाला मोठं केलं, त्यांच्यावर मात्र आम्ही कधी फारकत घेणार नाही. आणि त्यामुळे कोण येतील त्यांना घेऊन आणि जे नाही येतील त्यांना ठेवून आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली शिवसेना वाढवायची आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कठोर असा काळ असेल, कठीण प्रसंग असतील, परंतु आपण न डगमगता जाता कामा नये. खरं तर 2006 मध्ये जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा सुद्धा या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा झेंडा लागत नव्हता आणि काही लोक शिवसेना संपली म्हणून सांगत होते. आज सुद्धा ते लोक सांगतील की शिवसेना संपली, शिवसेना 11 लोकांची राहिली, 12 लोकांची राहिली. शिवसेना 1 लोकांची राहिली तरी शिवसेनेला निष्ठेला किंमत आहे. आणि त्याच निष्ठेने कोण आजूबाजूला काय म्हणतात त्याच्या मी शिवसेनेवर निष्ठेने राहणार, मी प्रत्येकाने भूमिका घेतली पाहिजे आणि त्या निष्ठेने काम केलं पाहिजे आणि बाळासाहेबांच्या उद्धवजींच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आज संपूर्ण महाराष्ट्र असं राज्य आहे ज्या राज्यामध्ये उद्धवजी कोणापुढे चुकले नाही आणि निश्चितपणे आज आपण सर्वजण उद्धवजींच्या पाठीशी आहोत आणि आपण पण कोणापुढे झुकता कामा नये. काही कारवाया होतील, काही ठिकाणी कठीण प्रसंगाला समोर जावं लागेल, परंतु संघर्ष आपला शिवसेनेचा पिढा आहे. आज अनेक कार्यकर्ते सुद्धा असे आहेत की ज्यांना कोणी सांगावं लागलं नाही, ते शिवसेनेवर राहिले. अनेक न येणारे चेहरे सुद्धा आज दिसलेत, का तर ते शिवसेनेवर आहेत म्हणून दिसलेत. त्यामुळे आपण पण येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेवर खंबीरपणे उभे राहा आणि शेवटच्या क्षणापर्यंत मी एक या विभागाचा आमदार म्हणून आणि शिवसेनेचा जिल्हा प्रमुख पेशा शिवसैनिक म्हणून तुमच्याबरोबर शेवटच्या क्षणापुढे सगळ्या लढायला सामोरे जाईल, एवढंच माझं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये राजकीय परिस्थिती बदलेल अशी आपल्याला सगळ्यांना अपेक्षा आहे. निश्चितपणे ही परिस्थिती सुद्धा बदलेल. आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आपण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तिथं हार घालण्यासाठी चालत जायचं आहे आणि तिथून परत शिवसेनेच्या कार्यालयात यायचं आहे. हॅलो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांनी ही रॅली सुरुवात केलेली आहे आणि शिवसेना कार्यालयातून ही रॅली सुरुवात झालेली आहे. आपण लाईव्ह दृश्य कशा पद्धतीने शिवसेना ही रस्त्यावर उतरून समोर
महाराजांच्या पुतळ्याला इथे पुष्पहार अर्पण करणार आहेत. इथे शिवसैनिक आहेत, ते इथे पुष्पहार अर्पण करणार आहेत. शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी साहेबांचा जय सच्चा शिवसैनिक कैसा हो, सच्चा शिवसैनिक कैसा हो. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.